नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत पुंदे, असिस्टंट टीचर्स गर्ल्स हायस्कूल अंजी मोटी वर्धा. स्टे होम लर्न फ्रॉम होम या कोविड-19 व्हिडिओ सिरीज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वर्ग 8वीचा गणित विषय आणि प्रकरण क्रमांक पहिले परिमेय आणि अपरिमेय संख्या. आता यामध्ये आपल्याला नॅचरल नंबर म्हणजेच नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या इत्यादी भाग आपल्याला अभ्यासायचा आहे. मागील इयत्तेमध्ये आपण नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या यांचा अभ्यास केलेला आहे. चला तर आपण चर्चा करूया. तर नैसर्गिक संख्या म्हणजे काय? आतापर्यंत आपण मोजण्यासाठी वापरलेल्या 1, 2, 3, 4 या संख्यांना मूळ संख्या म्हणतात. मूळ संख्यांनाच गणितामध्ये नैसर्गिक संख्या असेही म्हणतात. आपण आकाशातील चांदण्या, समुद्र किनाऱ्यावरील वाळूचे कण आपल्याला मोजता येतील का? ते असंख्य असतात. त्याप्रमाणे नैसर्गिक संख्या ही असंख्य आहे. याची यादी खालील प्रमाणे आहे. बघा, नैसर्गिक संख्या 1, 2, 3, 4 अशा प्रकारे. तर हे 321, 322, पुढे आपण आणखीन 28,573 अशा प्रकारच्या अनंतापर्यंतच्या सर्व संख्या ह्या नैसर्गिक संख्या आहेत. आता नैसर्गिक संख्या यालाच आपण इंग्रजीमध्ये नॅचरल नंबर म्हणतात आणि तो यन ह्या अक्षराने दर्शवतो. यन बरोबर महरपी कंसात 1, 2, 3, 4, 5 अशा अनंतापर्यंतच्या सर्व संख्या ह्या नैसर्गिक संख्या आहे. आता नैसर्गिक संख्यांचा संच हा आपल्याला संख्या रेषेवर कशा प्रकारे दर्शवता येतो हे बघा. या ठिकाणी नैसर्गिक संख्यांचा संच आपल्याला दाखवलेला आहे. बघा, या ठिकाणी दाखवलेलं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 ही जी संख्या रेषा आपल्याला दाखवलेली आहे, या संख्या रेषेवर अशा म्हणजे ज्या मूळ संख्या आहेत ह्या संख्या आपल्याला दर्शवता येतात. आणि ह्या सर्व संख्या कोणत्या? धन संख्या आहेत. याला म्हणू आपण पॉझिटिव्ह नंबर्स, धन संख्या. या सर्व कोणत्या संख्या आहेत? धन संख्या आहेत. याला म्हणू आपण पॉझिटिव्ह नंबर्स. या नैसर्गिक संख्यांच्या बेस वजा बाक्या देखील शिकले आहो. पण 5 मधून 5 वजा केले तर बाकी काहीच उरत नाही. म्हणजेच आपण या ठिकाणी 5 वजा 5 बरोबर मिळेल आपल्याला 0. त्यासाठी आपण 0 लिहितो ते इथे दिसत नाही. या नैसर्गिक संख्यांच्या संचामध्ये आपल्याला कोठेही 0 दिसत नाही. आणि त्यासाठी 0 आणि नैसर्गिक संख्या मिळून तयार होणारा संख्या समूह आपल्याला हवा आहे. आणि 0 व सर्व नैसर्गिक संख्या मिळून झालेला संख्यांचा समूह म्हणजे पूर्ण संख्या. आणि पूर्ण संख्यांचा समूह या पद्धतीने दर्शवतात. बघा, या ठिकाणी महरपी कंस 0, 1, 2, 3, 4 अशा प्रकारच्या सर्व संख्या 0 अधिक सर्व प्रकारच्या नैसर्गिक संख्या. पूर्ण संख्या म्हणजे काय? पूर्ण संख्या म्हणजे 0 आणि सर्व प्रकारच्या नैसर्गिक संख्या. आता पूर्ण संख्येला इंग्रजीमध्ये होल नंबर असे म्हणतात. आणि डब्ल्यू बरोबर तो डब्ल्यू या अक्षराने दर्शवतो. कारण होल नंबर पहिलं अक्षर आहे डब्ल्यू, म्हणून कॅपिटल डब्ल्यू या अक्षराने पूर्ण संख्यांचा संच दर्शवला जातो. महरपी कंसात 0, 1, 2, 3, 4, 5 अशा अनंतापर्यंतच्या सर्व संख्यांचा समूह म्हणजे पूर्ण संख्या होय. आता पूर्ण संख्या आपल्याला संख्या रेषा दर्शवलेली आहे. नैसर्गिक संख्यामध्ये ह्या सर्व कोणत्या संख्या आहेत? ह्या सर्व पूर्ण नैसर्गिक संख्या आहे. नैसर्गिक संख्या आहे. आता या ठिकाणी 0 अधिक नैसर्गिक संख्या म्हणजे होते पूर्ण संख्या. पूर्ण संख्या यानंतर बघा, या ठिकाणी हे जे दाखवले आहेत 1 पासून 10 पर्यंत आणि पुढे अशाच प्रकारच्या अनंतापर्यंत सर्व संख्या नॅचरल नंबर, यामध्ये 0 मिळवला. 0 अधिक नैसर्गिक संख्या म्हणजेच होते पूर्ण संख्या. या पूर्ण संख्या समूहात
नसलेल्या काही संख्या सुद्धा आपण व्यवहारात वाचतो. उदाहरणार्थ काश्मीर मध्ये बर्फ पडतो तेव्हा श्रीनगरचे तापमान -5°C असते, किंवा आपण म्हणू -10°C असते. अशा पद्धतीच्या ज्या संख्या आपण व्यवहारात नेहमी वापरतो. बघा या ठिकाणी तापमापी आहे, तापमापीवर -19°F एवढं तापमान दाखवलेलं आहे. आता या ठिकाणी पहा -5°C समजा -8°C किंवा -19°F जे -8°C किंवा -5°C अशा पद्धतीने ज्यांना वाचले जाते नेहमीच्या संख्येच्या मागे असं ऋण हे चिन्ह दिले जाते. ती संख्या शून्यापेक्षा काय असते, लहान असते. ह्या संख्या सर्व कशा असतात, शून्यापेक्षा काय असतात, लहान असतात. तिला ऋण संख्या असे म्हणतात. तापमापीवर शून्यापेक्षा वरच्या संख्या हा 1, 2, 3 अशा वाढत जाताना आपल्याला दिसत आहे. बघा या तापमापीवर या ठिकाणी 0, 10, 20, 30, 40, 50 अशा पद्धतीच्या संख्या ह्या वाढत जातात वरच्या बाजूला, आणि या ठिकाणी 0 आणि या ठिकाणी येतील आपल्याला -1, -2, -3 अशा पद्धतीच्या सर्व संख्या. आणि त्या वरच्या संख्यांना काय म्हणतात, धनसंख्या म्हणतात. म्हणजे ह्या झाल्या कोणत्या, धनसंख्या. आणि ह्याच्या संख्या आहेत या संख्यांना म्हणू आपण ऋण संख्या. व खालच्या संख्यांना अनुक्रमे काय म्हणता येईल, प्रमाणे -1, -2, -3 अशा पद्धतीच्या संख्या आपल्याला दर्शवता येतात. आता संख्या रेषेवर ऋण संख्या दर्शवता येते का, तर या प्रश्नाचं उत्तर आहे हो. शून्याच्या उजवीकडील सर्व संख्या 1, 2, 3 असे एकक अंतरावर 1, 2, 3 संख्या असतात, आणि शून्याच्या डावीकडे 1, 2, 3 या एकक अंतरावर -1, -2, -3 या संख्या असतात. त्यांना आपण ऋण संख्या असे म्हणतो. संख्या रेषेवरील उजवीकडील 1, 2, 3 या संख्यांना धनसंख्या म्हणतात, तर त्याचप्रमाणे संख्या रेषेवरील 1, 2, 3 शून्याच्या डावीकडील संख्या ऋण संख्या, शून्याच्या उजवीकडील ह्या संख्या -1, -2, आणि -3 अशा पद्धतीने लिहिता येतात. आता व्यवहारात धनसंख्येच्या आधी अधिकचं चिन्ह हे देत नाही. म्हणजे जर आपल्याला +1 लिहायचं असेल तर फक्त लिहू आपण 1. जर आपल्याला -10 लिहाय दर्शवायचं असेल तर फक्त लिहू आपण 10. मात्र आपल्याला ऋण चिन्ह लिहिताना -10 अशा पद्धतीने दर्शवल्या जाते, किंवा -1 या पद्धतीने दर्शवल्या जाते. आणि 0, 0 कोणत्याच प्रकारचं चिन्ह नसते. ते 0 हे धनही नाही आणि ऋण सुद्धा नाही. पूर्णांक संख्या. आता हा जो सर्व संख्या म्हणजे ज्या संख्यांमध्ये धनसंख्या, 0 आणि ऋण संख्या मिळून जो संख्यांचा समूह तयार होतो त्याला पूर्णांक संख्यांचा समूह असे म्हणतात. त्याला इंग्रजीमध्ये म्हणू आपण इंटीजर्स. त्याला पूर्णांक संख्यांचा समूह असे म्हणतात. आता पूर्णांक संख्यांचा संघ संख्या रेषेवर कशा पद्धतीने दर्शवली जाते. आता बघा पूर्णांक संख्या रेषेवरील पूर्णांक संख्यांचा संच. संख्या रेषेवर ज्या बिंदू सी 0 ही संख्या दाखवली जाते त्या बिंदूला आपण आरंभ बिंदू असे म्हणू. आता या ठिकाणी या संख्या रेषेवर हा आरंभ बिंदू आहे आणि 0 हा आरंभ बिंदू आहे. बघा संख्या रेषेवर -7 व 8 ही संख्या दाखवायची आहे आपल्याला. आता -7 आणि -8 आत बघा ही हा 0 संख्या रेषेवरील 0 म्हणजे आरंभ बिंदू. या ठिकाणी उजवीकडे 0 उजवीकडे आपल्याला सर्व प्रकारच्या धनसंख्या दिसतात, आणि या ठिकाणी आपण 0 पासून 8 या एकक अंतरावर आपण -8 दर्शवलेला आहे. आणि 0 डावीकडे नेहमी ऋण संख्या असतात, आणि -7 आपल्याला दर्शवतात 0 पासून डावीकडे 7 एकक अंतरावर आपण -7 ही संख्या दर्शवलेली. आता परिमेय संख्या यानंतर पुढचा महत्त्वाचा घटक आहे परिमेय संख्या. आता परिमेय संख्या कोणत्या संख्येला म्हणता येईल, तर संख्या m/n म्हणजे m/n
यम भागेला यन या म्हणजे याला आपण यम अंश आणि छेद यन, याला यम झाला अंश आणि या ठिकाणी यन ला म्हणू आपण छेद, म्हणजे छेद। यम आणि यन या रूपातील संख्यांना परिमेय संख्या म्हणतात। या ठिकाणी यम व यन हे पूर्णांक संख्या आहेत, परंतु यन हा शून्य नाही, म्हणजे यन हा यन बरोबर शून्य नाही आणि यम हा कोणताही पूर्णांक संख्या म्हणजे शून्य असू शकतो, एक दोन तीन या पूर्ण धन संख्या असू शकतात किंवा ऋण एक ऋण दोन ऋण तीन अशा पद्धतीच्या ऋण संख्या सुद्धा असू शकतात। दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान अनेक म्हणजे असंख्य अशा परिमेय संख्या असतात। दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या असतात हे आपल्याला वरील उदाहरणावरून दिसते। यानंतर बघा, या ठिकाणी ही आपण मोजपट्टी घेतली आणि मोजपट्टीवर शून्य दर्शवलं आहे आणि एक, शून्य आणि एक याच्या दरम्यान या ठिकाणी एक छेद दोन दर्शवलेला आहे। त्यानंतर एक नंतर एक आणि अर्धा, एक पूर्णांक आणि एक द्वितीयांश, नंतर दोन दोन द्वितीयांश, तीन तीन द्वितीयांश, अशा पद्धतीने आपल्याला शून्य पूर्ण ऋण संख्या आणि यम छेद यन या स्वरूपाच्या सर्व संख्या आपल्याला परिमेय संख्यांच्या समूहामध्ये दर्शवतात। सराव संच एक पूर्णांक एक संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा। प्रत्येक उदाहरणासाठी वेगवेगळी संख्या रेषा काढा। या ठिकाणी आपण पहिलं उदाहरण बघू, तीनशे दोन, पाचशे दोन आणि ऋण तीनशे दोन। आता सर्वप्रथम आपण एक संख्या रेषा काढून घेऊ। आता बघा, या ठिकाणी आपण एक संख्या रेषा काढलेली आहे। आपल्याला या उदाहरणामध्ये पहिली जी संख्या दर्शवायची आहे ती आपल्याला तीन छेद दोन। आता तीन छेद दोन म्हणजे काय, तीन हा अंश आहे आणि छेद आहे या ठिकाणी दोन, म्हणजे प्रत्येक एकक भागाचे आपल्याला दोन समान भाग करायचे आहे। म्हणून सर्वप्रथम आपण प्रत्येक एकक भागाचे आपण दोन समान भाग करू, अशा पद्धतीने आपण याचे प्रत्येक एकक भागाचे दोन समान भाग करून घेऊ। यानंतर आपल्याला आपल्याला तीनशे दोन ही संख्या संख्या रेषेवर दर्शवायची आहे, म्हणजे शून्यापासून तिसरा बिंदू म्हणजे कोणता येईल या ठिकाणी बघा, शून्य झाला एक दोन आणि तीन, ही संख्या म्हणजे तीनशे दोन। या ठिकाणी ही संख्या मिळेल आपल्याला तीनशे दोन, हा जो बिंदू मिळेल तीनशे दोन, या ठिकाणी तीनशे दोन। आता बघा पुढची संख्या आपल्याला दर्शवायची आहे पाचशे दोन। पाचशे दोन म्हणजे किती, तर शून्याच्या उजीकडे, म्हणजे शून्याच्या उजीकडे कोणत्या संख्या असतात, तर ह्या सर्व संख्या कोणत्या, धन संख्या असतात। या ठिकाणी आपल्याला धन संख्या मिळते, याला म्हणू आपण पॉझिटिव्ह नंबर। तर शून्याच्या शून्यापासून पाचवा बिंदू, शून्य एक दोन तीन चार आणि पाच, या ठिकाणी जो बिंदू मिळतो, या बिंदूवर बिंदूपाशी जो जी संख्या असते ती मिळेल आपल्याला पाचशे दोन, म्हणजे या ठिकाणी म्हणू आपण पाचशे दोन, पाचशे दोन। यानंतर बघा पुढची संख्या आपल्याला दर्शवायची आहे ऋण तीनशे दोन, ऋण तीनशे दोन। या ठिकाणी ऋण तीनशे दोन आपल्याला ही संख्या दर्शवण्यासाठी आपण तीनशे दोन ही संख्या संख्या रेषेवर दर्शवलेली आहे। आता शून्याच्या डावीकडे ऋण संख्या असतात आणि संख्या रेषेवर ऋण तीनशे दोन ही संख्या दर्शवण्यासाठी आपल्याला शून्याच्या डावीकडे डाव्या बाजूला तेवढ्याच अंतरावर ऋण तीनशे दोन ही संख्या मिळेल। या बाजूला धन तीनशे दोन संख्या मिळते आपल्याला, इथे धन तीनशे दोन संख्या मिळते। तर शून्याच्या डाव्या बाजूला म्हणजे ऋण एकशे दोन, ऋण दोनशे दोन आणि ऋण तीनशे दोन, या ठिकाणी जी संख्या मिळेल आपल्याला ती मिळेल आपल्याला ऋण तीनशे दोन।
मिळेल ऋण तीनचे दोन. बघा, सातचे पाच ऋण दोनचे पाच आणि चारचे पाच या संख्या आपल्या संख्या रेषेवर दर्शवायच्या आहे. यासाठी आपण सर्वप्रथम काय करू, एक प्रथम आपण एक संख्या रेषा काढू. आता ही संख्या रेषा घेतली आपण, या ठिकाणी आपल्याला जी परिमेय संख्या दर्शवायची आहे ती आहे चार सात छेद पाच. आता याचा सात काय, सात आहे अंश आणि पाच आहे छेद. आता म्हणून आपण एकक, प्रत्येक एकक एककाचे आपल्याला पाच समान भाग करायचे. आणि म्हणून सर्वप्रथम आपण पाच समान भाग करू. आता शून्य पासून एक पर्यंत आपण पाच समान भाग करू, म्हणजे आपल्याला मिळेल वन टू थ्री फोर अँड फाईव्ह. आपल्याला किती दाखवायचं आहे, सातचे पाच, म्हणजे शून्यापासून सातवा बिंदू दर्शवायचा आहे आपल्याला. पाच सहा आणि या ठिकाणी सात, या ठिकाणी जो आपल्याला बिंदू मिळेल हा मिळेल आपल्याला सातचे पाच. याला म्हणू आपण सातचे पाच. बघा, शून्य आहे, शून्यानंतर शून्यापासून पाचवा बिंदू एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. आपल्याला पुढची जी संख्या दर्शवायची आहे ती ऋण संख्या दर्शवायची आहे, ऋण दोनचे पाच. आता ऋण दोनचे पाच दर्शवण्यासाठी आपण धन दोनचे पाच ही संख्या दर्शवू. आता धन दोनचे पाच कोणत्या बाजूला राहील, तर शून्याच्या उजवीकडे. आपल्याला माहित आहे शून्याच्या उजवीकडे सर्व कोणत्या संख्या असतात, तर धन संख्या असतात. या बाजूला कोणत्या, धन संख्या असतात, ही धन संख्या. शून्यापासून आपल्याला दोनचे पाच दर्शवण्यासाठी शून्य एक आणि दोन, म्हणजे या ठिकाणी मिळेल आपल्याला दोनचे पाच. ही झाली आपल्या दोनचे, आपल्याला दर्शवायचे ऋण दोनचे पाच, म्हणजे शून्यापासून समान अंतर हवा, म्हणजे शून्यापासून डाव्या बाजूला दुसरा बिंदू, म्हणजे ए ऋण एकचे दोन आणि हा झाला ऋण दोनचे, सॉरी हा झाला ऋण एकचे पाच आणि हा झाला ऋण दोनचे पाच. याला म्हणून आपण ऋण दोनचे पाच. यानंतर पुढची संख्या आपल्याला दर्शवायची आहे ऋण चारचे पाच. आता ऋण चारचे पाच ही संख्या दर्शवण्यासाठी आपल्याला शून्यापासून चौथा बिंदू, बघा शून्यापासून पण कोणत्या बाजूला, डाव्या बाजूला ऋण असल्यामुळे, म्हणजे शून्य एक दोन तीन चार, की हा जो या बिंदूपाशी जी संख्या मिळेल ती मिळेल आपल्याला ऋण चारचे पाच. त्यानंतर पुढचं एक्झाम्पल बघू, ऋण पाच छेद आठ आणि ऋण अकरा छेद आठ. आता ही संख्या आपल्याला संख्या रेषेवर दर्शवायची आहे, कशा पद्धतीने दर्शवू. सर्वप्रथम आपण एक संख्या रेषा काढू. बघा, या ठिकाणी आपण ही संख्या रेषा काढली. आता या ठिकाणी जी संख्या दर्शवायची आहे ती आपल्याला दर्शवायची आहे ऋण पाच छेद आठ, ऋण पाच छेद आठ. आता या ठिकाणी ऋण पाच गुणेला एक छेद आठ, म्हणजे प्रत्येक एककाचे आपल्याला आठ समान भाग काढायचे. म्हणून आपण प्रत्येक एककाचे आठ समान भाग पाडू. बघा, शून्य आणि एक याच्या दरम्यान एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, म्हणजे एक म्हणजे किती, तर हा एक म्हणजे होते आठ छेद आठ, म्हणजे बरोबर मिळेल आपल्याला एक. आपल्याला पहिली संख्या दर्शवायची ऋण पाच छेद आठ ऋण. आता शून्याच्या उजवीकडे ह्या धन संख्या असतात, त्याला आपण पॉझिटिव्ह नंबर म्हणू, आणि शून्याच्या डावी बाजूकडे ह्या ऋण संख्या असतात, निगेटिव्ह नंबर. मग तर शून्यापासून पाचवा बिंदू, या ठिकाणी हा शून्य आहे, शून्यापासून पाचवा बिंदू उजवीकडे गेलो आपण, तर एक दोन तीन चार पाच या ठिकाणी जी संख्या मिळेल, एक दोन तीन चार पाच या ठिकाणी जी संख्या मिळेल ही मिळेल आपल्याला धन पाचशे आठ. आणि शून्यापासून दहाव्या बाजूला एवढ्याच अंतरावर, म्हणजे एक दोन तीन चार आणि पाच एवढ्याच अंतरावर आपल्याला ही जी संख्या मिळेल ही मिळेल ऋण पाचशे आठ. या ठिकाणी या बिंदूपाशी जी संख्या मिळेल ती मिळेल आपल्याला ऋण पाचशे आठ. हा बिंदू आहे तो ऋण पाचशे आठ. यानंतर पुढचा बिंदू दर्शवायचा आहे आपल्याला अकरा छेद आठ.
अकराची ताट म्हणजे काय? या ठिकाणी शून्यापासून उजवीकडे अकरावा बिंदू. आता मोजून करू आपण. शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. हा जो बिंदू मिळेल या बिंदूला आपण म्हणू अकराचे ताट. अकराचे ताट. त्यानंतरचा पुढील एक्झाम्पल आपल्याला पाहायचं आहे, 13/10 आणि ऋण 17/10. बघा, सर्वप्रथम आपण संख्या रेषा काढू. आता ही संख्या रेषा काढली, संख्या रेषेवर आपल्याला संख्या दर्शवायची आहे 13/10. म्हणजेच 13 काय आहे? अंश आहे. आणि या ठिकाणी 10 मिळतो आपल्याला छेद. तर एकक, प्रत्येक एककाचे आपल्याला 10 समान भाग काढायचे आहे. म्हणून आपण येतनी शून्य, शून्य नंतर एक. तर या ठिकाणी आपल्याला प्रति एककाचे 10 समान सर्वप्रथम भाग करून घेऊ आपण. तर बघा, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि 10. आपल्याला दर्शवायचं आहे 13/10, म्हणजे शून्यापासून 13वा अंक. आता शून्यापासून 13वा अंक कोणता येईल? या ठिकाणी इथं मिळाले 10, 11, 12 आणि 13. हा जो बिंदू मिळतो हा मिळतो आपल्याला धन 13/10. म्हणून 13/10 हा जो बिंदू मिळतो हा 13/10. आता आपल्याला दर्शवायचं आहे पुढची संख्या ऋण 17/10. आता ही संख्या दर्शवण्यासाठी आपल्याला माहित आहे शून्याच्या उजवीकडे सर्व संख्या या धनसंख्या असतात. याला म्हणून आपण धनसंख्या. आणि शून्याच्या डावीकडे ज्या मिळतात ह्या असतात ऋणसंख्या. याला म्हणून आपण ऋणसंख्या. मिळाला आपल्याला ऋणसंख्या. ऋणसंख्या. आता बघा, शून्यापासून डावीकडे 17वा बिंदू. आता शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि 10. यानंतर पुन्हा 7 बिंदू. 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17. हा जो बिंदू मिळेल या बिंदूला आपण म्हणू ऋण 17/10. हा जो बिंदू मिळतो या बिंदूला म्हणू आपण ऋण 17/10.